वेलकम टू महास्पर्धा। मित्रांनो, आज आपण कर सहाय्यक म्हणजेच टॅक्स असिस्टंट या गट क च्या पदासाठी जॉईनिंग झाल्यानंतर किती पगार मिळतो याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहे। यापूर्वी आपण लिपिक टंकलेखक या पदासाठी किती पगार मिळतो हा व्हिडिओ आपल्या महास्पर्धा या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे। त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तर 7व्या वेतन आयोगानुसार म्हणजेच 1 जानेवारी 2016 पासून नवीन पे मॅट्रिक्स सिस्टीम आणलेली आहे। त्यामध्ये वेगवेगळे स्तर आणि लेवल इन्क्लूड आहेत। तर वेगवेगळे स्तर म्हणजे कोणते, तर S1, S2, S3, S4 असे S31 पर्यंत असे वेगवेगळे स्तर तयार केलेले आहेत। म्हणजे त्या स्तरामध्ये वेगवेगळी पदं आणि वेगवेगळे संवर्ग असे इन्क्लूड केलेले आहेत। मग टॅक्स असिस्टंट हे पद आपलं S8 या स्तरामध्ये येतं आणि त्याची वेतन श्रेणी निश्चित केलेली आहे, ती आहे 25,500 ते 81,100 अशी ही वेतन श्रेणी आहे। आणि त्याचबरोबर या S8 स्तरामधील टॅक्स असिस्टंट या पदाला 2400 ग्रेड पे आहे। त्याचबरोबर टॅक्स असिस्टंट या पदाबरोबरच आरोग्य सेवक हे पदसुद्धा याच S8 या स्तरामध्येच येतं। त्यामुळे आरोग्य सेवक आणि टॅक्स असिस्टंट या दोन्ही पदाचा पगार हा सेमच राहील, ते गोष्ट तुम्ही लक्षात घ्या। तर हे 25,500 ते 81,100 म्हणजे काय, तर तुम्ही ज्यावेळेस जॉईनिंग होता त्यावेळेस तुम्हाला 25,500 या बेसिकनुसार तुम्हाला पगार मिळत असतो आणि त्याच पदावर शेवटपर्यंत तुम्ही राहिलात तर 81,100 या बेसिकनुसार तुम्हाला इतर भत्ते रिलेट करून तुमचा पगार कॅल्क्युलेट केला जातो। तर तुम्ही जेव्हा पहिल्यांदा जॉईन करता त्यावेळेस तुम्हाला 25,500 हे मूळ वेतन असेल। दरवर्षी त्या मूळ बेसिकमध्ये तुम्हाला 3% वाढ दिली जाते। तर त्या मूळ बेसिकमध्ये पहिल्या काही वर्षात 800 रुपये एवढी अमाऊंट ॲड होत जाईल आणि एक टप्पा असा पूर्ण होईल की त्यानंतर त्यामध्ये 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये अशी मूळ वेतनात वाढ होत जाईल। त्याबरोबर तुमचं मूळ वेतनसुद्धा वाढत जाईल। तर आपल्या पेमेंट स्लिपमध्ये कोणकोणत्या गोष्टी असतात ते आपण पाहूया। तर मूळ बेसिक वेतन असतं, त्याचबरोबर घर भाडं असतं, त्याचबरोबर महागाई भत्ता असतो, प्रवास भत्ता असतो आणि आता पेन्शन सिस्टीम बंद केल्यानंतर नवीन DCPS सिस्टीम आणलेली आहे। त्यामध्ये राज्य शासन आपल्या पगाराच्या म्हणजेच मूळ वेतनाच्या आणि महागाई भत्त्याच्या 14% रक्कम आपल्या पगारात ॲड करत असते आणि ती रक्कम नंतर कट करून घेतली जाते व ती आपल्याला नंतर रिटायरमेंट नंतर भेटत असते। तर आपला पगार हा कसा कॅल्क्युलेट केला जातो ते आपण पाहूया। तर महागाई भत्ता आज घडीला 17% आहे। 17% म्हणजे कसा, तर तुमचं बेसिक आहे 25,500 आणि त्या 25,500ला 17% केल्यानंतर येणारी रक्कम ती 4,335 रुपये असेल। त्याचबरोबर घर भाडं मिळतं। तुम्ही जर हे घर भाडं वेगवेगळ्या शहरात किंवा खेड्यात नोकरी करण्याच्या ठिकाणावर अवलंबून असतं। सध्या 8, 16, 24% अशी वेगवेगळी स्लॉट तयार केलेले आहेत घर भाड्यासाठी। तर तुम्ही कोणत्या ठिकाणी नोकरी करता त्यावर ते डिपेंड असतं। टॅक्स असिस्टंटला आज घडीला सध्या जॉईनिंग ही मुंबई शहरात दिली जाते, त्यामुळे मूळ वेतनाच्या 24% तुम्हाला घर भाडं मिळतं। म्हणजेच 25,500ची 24% केली तर 6,120 रुपये हे तुम्हाला घर भाडं मिळत असतं। तर ट्रॅव्हलिंग अलाउन्स या पदासाठी टॅक्स असिस्टंटला 400 रुपये आहे। त्याचबरोबर काही रक्कम ही 5व्या वेतन आयोगाच्या नुसार काही रक्कम आपल्या पगारामध्ये ॲड केली जाते, ती आहे 200 रुपये। आणि त्याचबरोबर तुम्हाला पाठीमागं सांगितल्याप्रमाणे जसं की राज्य शासन आपल्या पगारात 14% रक्कम ॲड करते आणि ती नंतर कट करून घेतली जाते। जेव्हा आपण रिटायर होतो त्यावेळेस ती रक्कम आपल्याला पुन्हा मिळत असते। तर ती रक्कम आपल्या मूळ पगाराच्या आणि महागाई भत्त्याच्या 14% दिली जाते। मग ती कशी कॅल्क्युलेट केली जाते बघा। तर आपलं बेसिक आहे 25,500, त्याचबरोबर महागाई भत्ता आहे 4,335, त्याची टोटल बेरीज होती 29,835 रुपये आणि त्याचं 14% काढल्यानंतर ते रक्कम होती 4,176.90 पैसे एवढी रक्कम होती। तर त्याची ॲप्रॉक्सिमेट रक्कम घेतली 4,177 रुपये। तर ही ग्रॉस ॲडजेस्ट इथं ॲड केल्यानंतर
पाहता टोटल बेरीज झाली 40,732 रुपये आणि हीच आपली ग्रॉस अमाऊंट असेल. म्हणजेच जो टोटल आपला पगार आहे तो 40,732 रुपये असणार आहे. 40,032 रुपये किती मोठी रक्कम वाटते बघा. क्लर्कच्या तुलनेत इथे पगार खूप जास्त आहे. तर आता आपल्या हातात किती पगार येतो हे आपण पाहूया. तर ग्रॉस अमाऊंट आणि नेट अमाऊंट ह्यातला फरक समजून घेऊया. जसं की आपण GDP आणि NDP म्हणजेच नेट डोमेस्टिक प्रोडक्ट आणि ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्टमध्ये फरक करतो, घसारा जसा वजा करतो, त्याच पद्धतीने इथं नेट अमाऊंट आहे. त्यामध्ये काही रकमा तुमच्या या पगारातून ग्रॉस सॅलरीतून कट होत असतात. त्यात व्यवसाय कर आहे. 10,000च्या वर पगार असेल तर तुम्हाला 200 रुपये प्रोफेशनल टॅक्स लागत असतो. व्यवसाय कर तो प्रत्येक कर्मचाऱ्याला लागत असतो. उपसचिव असला तरीच तुम्हाला 200 रुपये हा कर लागणार आहे. त्याचबरोबर GIS म्हणजेच गट विमा, आपला विमा असतो शासन उतरवतं आपलं, ते 360 रुपये आहे. डिडक्शन ॲडजस्ट, जसं की मी आत्ता तुम्हाला सांगितलं की जी रक्कम आपल्या पगारामध्ये राज्य शासन ॲड करतं 14%, 4,177 रुपये, तीच रक्कम इथं या पगारातून कट केली जाणार आहे. त्याचबरोबर स्टॅम्प, रेव्हेन्यू स्टॅम्प आहे, 1 रुपया कट केला जाणार आहे अमाऊंट. आणि त्याचबरोबर आपल्या पगारात जसं तुम्हाला आता सांगितलं की बेसिक आणि DAची बेरीज मिळून 14% राज्य शासन आपल्या पगारात ॲड करतं, तशीच बेसिक अधिक DA यांची 10%, म्हणजे आपलं बेसिक किती आहे 25,500, त्या DA किती 4,335, याची बेरीज झाली 29,835 रुपये आणि त्या 29,835चं 10% म्हणजेच 2,984 रुपये ही आपली 10% रक्कम या आपल्या ग्रॉस अमाऊंटमधून कट होत असते. म्हणजेच टोटल अमाऊंट ही 200 रुपये प्रोफेशनल टॅक्स, GIS गट विमा 360 रुपये, आपल्याला राज्य शासनाने देऊ केलेली रक्कम 4,177 आणि 1 रुपया रेव्हेन्यू स्टॅम्प, त्याचबरोबर ही आपल्या NPS अकाउंटमध्ये जाऊन पडणारी रक्कम 2,984 रुपये, अशी मिळून 7,722 रुपये आपली ग्रॉस अमाऊंटमधून कट होत असते रक्कम. तर 40,732 रुपयेमधून, तर 40,732 रुपयेमधून ही रक्कम वजा केल्यानंतर आपल्या हातात येणारी रक्कम आहे 33,010 रुपये. एवढा आपल्याला टॅक्स असिस्टंट झाल्यानंतर पहिला पगार मिळणार आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, या अमाऊंटमध्ये एकदम थोडासा फरक पडू शकतो, कारण सध्या माझ्याकडे तुम्हाला प्रूफ दाखवण्यासाठी टॅक्स असिस्टंटची पेमेंट स्लिप नाही, पण या हिशोबात काही फरक पडणार नाही. एकदम थोडासा फरक पडू शकतो. तर साधारण 33,000 रुपये तुम्हाला पहिली सॅलरी मुंबई या शहरामध्ये मिळणार आहे, किंवा इतर पुणे असेल, औरंगाबाद असेल, नागपूर असेल, अशा सुद्धा मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये तुम्हाला 33,000 रुपये पहिला टॅक्स असिस्टंट झाल्यानंतर पगार मिळणार आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, S6 म्हणजेच मंत्रालय क्लर्क या पदावर जॉईन झाल्यानंतर आणि S8 म्हणजेच टॅक्स असिस्टंट या पदावर जॉईन झाल्यानंतर तुमचं जे प्रमोशन होणार आहे त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट S14 तुमचा प्रवेश होणार आहे या स्तरामध्ये. म्हणजे तुम्ही क्लर्कचं डायरेक्ट ASO होणार आहे आणि S8 असिस्टंटचं तुम्ही डायरेक्ट STI होणार आहे. त्यावेळेस तुम्हाला 4,300 रुपये हे ग्रेड फे मिळणार आहे. त्याचबरोबर 38,600 रुपयेनं तुमचं बेसिकनं सुरू होणार आहे. म्हणजे 38,600 रुपयेवर तुम्हाला इतर भत्ते रिलेट केले जाणार आहेत. जे पण भत्तेची रक्कम होईल ती तुमची 50, 55, 60,000 रुपयेच्या घरात ही रक्कम जाणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला या टॅक्स असिस्टंटला 33,010 रुपये म्हणजेच जवळपास 33,000 रुपये तुमच्या हातात पगार मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप लिंक आहे, टेलिग्राम लिंक आहे, तुम्ही मला डायरेक्ट मेसेज करू शकता, कॉल करू शकता, काही अडचण नाही. फक्त चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. थँक्स फॉर वॉचिंग महास्पर्धा.